हाय व्यूवर्स एल्लरू चेन्नागिद्दीरा अल्वा वेलकम टू माय चैनल अंजु स्वयं कंप्यूटर एजुकेशन इवत्तिन वीडियो दली पेज मेकर ली व्यू मेनू अल्लिरुवंतह डिस्प्ले मास्टर आइटम्स मत्ते डिस्प्ले नॉन प्रिंटिंग आइटम्स जोतेगे बेरे बेरे याव याव साइज़ अल्ली नावु पेज स्क्रीन मेले डिस्प्ले तोर्सकोडतीनी कंप्लीट नोडी नन चानल सब्सक्राइब मे चानल सब्सक्राइब मू पक्कदल्ले बेल ऑप्शन सेलेक्ट आल अन्नो ऑप्शन सेलेक्ट मे नान हाकोंत प्रतियोंदु वीडियोदु नोटिफिकेशन निम्गे वीडियो हाकिद तक्षण सिगुत्ते व्यू मेनुवल्लिरुवंत फस्ट ऑप्शन एनु डिस्प्ले मास्टर आइटम्स ಏನಿದು ಡಿಸ್ಪ್ಲೇ ಮಾಸ್ಟರ್ ಐಟಮ್ಸ್ ಅಂತ ಹೇಳಿದ್ರೆ ಮಾಸ್ಟರ್ ಪೇಜ್ ಅಲ್ಲಿ ನಾವು ಏನೇನ್ ಅಪ್ಲೈ ಮಾಡಬಹುದು ಮಾಸ್ಟರ್ ಪೇಜ್ ಅನ್ನು ನಾವು ಏನಕ್ಕೆ ಯೂಸ್ ಮಾಡ್ತೀವಿ ಪೇಜ್ ನಂಬರ್ಸ್ ಅಪ್ಲೈ ಮಾಡೋದಿಕ್ಕೆ ಹೆಡರ್ ಫುಟರ್ ಅಪ್ಲೈ ಮಾಡೋದಿಕ್ಕೆ ಮತ್ತೆ ನಮ್ಮ ಒಂದು ಪಬ್ಲಿಕೇಶನ್ ಗೆ ಅಥವಾ ಫೈಲ್ ಗೆ ವಾಟರ್ ಮಾರ್ಕ್ ಅಪ್ಲೈ ಮಾಡಬೇಕು ಅಂತ ಹೇಳಿದ್ರೆ ಸೋ ನಾವು ಮಾಸ್ಟರ್ ಪೇಜ್ ಅನ್ನು ಯೂಸ್ ಮಾಡ್ತೀವಿ ಅಂದ್ರೆ ಟೋಟಲಿ ಮಾಸ್ಟರ್ ಪೇಜ್ ಅಲ್ಲಿ ನಾವು ಏನೇ ಟೆಕ್ಸ್ಟ್ ಹಾಕಿದ್ರೂ ಅದು ಎಲ್ಲಾ ಒಂದು ಪೇजेस ಗೂ ಕೂಡ ಅಪ್ಲೈ ಆಗುತ್ತೆ ಅಲ್ವಾ ಓಕೆ ಸೋ ಈಗ ನೋಡಿ ನಾನು ಮಾಸ್ಟರ್ ಪೇಜ್ ಗೆ ಹೋಗ್ತಾ ಇದೀನಿ ಸೋ ಇಲ್ಲಿ ಆರ್ ಮಾಸ್ಟರ್ ಪೇಜ್ ಇದೆಯಲ್ವಾ ಸಿಂಗಲ್ ಮಾಸ್ಟರ್ ಪೇಜ್ ಇದೆ ನಾವು ಡಬಲ್ ಸೈಡೆಡ್ ತಗೊಂಡ್ರೆ ಎರಡು ಮಾಸ್ಟರ್ ಪೇಜ್ ಬರುತ್ತೆ ಲೆಫ್ಟ್ ಮಾಸ್ಟರ್ ಪೇಜ್ ರೈಟ್ ಮಾಸ್ಟರ್ ಪೇಜ್ ಇದು ಆಲ್ರೆಡಿ ನಾನು ನಿಮಗೆ ತಿಳಿಸಿದೀನಿ ಓಕೆ ಅದರದು ವಿಡಿಯೋದು ಲಿಂಕ್ ಬೇಕಂತ ಹೇಳಿದ್ರೆ ಸೋ ನೋಡಿ ಮೇಲೆ ಕಾಣಿಸ್ತಾ ಇದೆ ಒಂದು ಕಾರ್ಡ್ ಸೋ ಅದರ ಮೇಲೆ ಕ್ಲಿಕ್ ಮಾಡಿದ್ರೆ ಸೋ ಮಾಸ್ಟರ್ ಪೇजेस ದು ನಿಮಗೆ ವಿಡಿಯೋ ನಿಮಗೆ ಸಿಗುತ್ತೆ ಇಲ್ಲಿ ನೋಡಿ ನಾನು ಪೇಜ್ ನಂಬರ್ಸ್ ಮಾತ್ರ ಅಪ್ಲೈ ಮಾಡಿದೀನಿ ಅದು ನಿಮಗೆ ಟಾಪ್ ರೈಟ್ ಕಾರ್ನರ್ ಅಲ್ಲಿ ಇದೆ ಸೋ ಈಗ ನಾನು ಏನು ಮಾಡ್ತೀನಿ ಒಂದು ವಾಟರ್ ಮಾರ್ಕ್ ಅಪ್ಲೈ ಮಾಡ್ತೀನಿ ಸೋ ವಾಟರ್ ಮಾರ್ಕ್ ಅಪ್ಲೈ ಮಾಡೋದಕ್ಕೆ ಒಂದು ಟೆಕ್ಸ್ಟ್ ನ ತಗೊಂಡು ಟೆಕ್ಸ್ಟ್ ಟೈಪ್ ಮಾಡ್ತೀನಿ ಇಲ್ಲಿ ಅಂಜು ಸ್ವಯಂ ಕಂಪ್ಯೂಟರ್ ಎಜುಕೇಶನ್ ಅಂತ ಒಂದು ವಾಟರ್ ಮಾರ್ಕ್ ಕೊಡ್ತೀನಿ ಓಕೆ सो ई टेक्स्ट सेलेक्ट माड़ी नीवेन कलर अप्लाई माड़बेको अदन्न इल्ली कलर्स पैलेटली कलर्स टैब क्लिक माड़ी अप्लाई माड़ी सो नानिगे इदक्के ग्रीन कलर अप्लाई माड़ती ओके सो इदक्के ग्रीन कलर अप्लाई माड़िद्रे मत्ते नमगे इदर मेले टेक्स्ट काणबेकल्वा सो हंगागि नानु इदन्न लाइट माड़ती टिंट आप्शन इदेयल्वा सो टिंट आप्शन यूज माड्बिट्टु सो नानु इल्ली 40% कोड्तीनि नोडि लाइट आगि काणिस्ता इदे ओके इन्नु स्वल्प डार्क माडोण ಒಂದು 60% ಕೊಡ್ತೀನಿ ಓಕೆ ಸೋ ಇದರ ಸೈಜ್ ಅನ್ನು ಸ್ವಲ್ಪ ದೊಡ್ಡ ಮಾಡ್ತೀನಿ ಕಂಟ್ರೋಲ್ ಶಿಫ್ಟ್ ಗ್ರೇಟರ್ ದನ್ ಮಾಡಿ ಓಕೆ ಸೋ ಇದನ್ನ ನಾನು ಈಗ ಏನು ಮಾಡ್ತೀನಿ ರೋಟೇಟ್ ಮಾಡ್ತೀನಿ ಸೋ 45 ಡಿಗ್ರಿಗೆ ರೋಟೇಟ್ ಮಾಡ್ತೀನಿ ಸೋ ಇಲ್ಲಿ ಇಲ್ಲಿಂದ ಇಲ್ಲಿ ಟೂಲ್ ಬಾಕ್ಸ್ ಅಲ್ಲಿ ರೋಟೇಟ್ ಆಪ್ಷನ್ ಮುಖಾಂತರ ಆದ್ರೂ ರೋಟೇಟ್ ಮಾಡಬಹುದು ಅಥವಾ ಕಂಟ್ರೋಲ್ ಪ್ಯಾಲೆಟ್ ಅಲ್ಲಿ ರೋಟೇಟ್ ಆಪ್ಷನ್ ಮುಖಾಂತರ ಆದ್ರೂ ಮಾಡಬಹುದು ಸೋ ಕಂಟ್ರೋಲ್ ಪ್ಯಾಲೆಟ್ ಇಲ್ಲ ಈಗ ನನಗೆ ಸೋ ಕಂಟ್ರೋಲ್ ಪ್ಯಾಲೆಟ್ ತಗೊಂತೀನಿ ಸೋ ವಿಂಡೋ ಮೆನುಗೆ ಹೋಗ್ಬಿಟ್ಟು ಶೋ ಕಂಟ್ರೋಲ್ ಪ್ಯಾಲೆಟ್ ಅಂತ ಕ್ಲಿಕ್ ಮಾಡಿ ಸೋ ಇಲ್ಲಿ ಬರುತ್ತೆ ನಿಮಗೆ ಓಕೆ ಸೋ ಇಲ್ಲಿ ರೋಟೇಟ್ ಆಪ್ಷನ್ ಅಲ್ಲಿ ನಾನು ಏನು ಮಾಡ್ತೀನಿ 45 ಡಿಗ್ರಿ ಅಂತ ಕೊಟ್ಟು ಎಂಟರ್ ಮಾಡ್ತೀನಿ ನೋಡಿ 45 ಡಿಗ್ರಿ ಬಂತಲ್ವಾ ಸೋ ಅದನ್ನ ಈಗ ನಿಮಗೆ ಎಲ್ಲಿ ಬೇಕೋ ಅಲ್ಲಿ ಅಡ್ಜಸ್ಟ್ ಮಾಡ್ಕೊಳ್ಳಿ ಸೋ ಈಗ ನಾನು ಇಲ್ಲಿ ಕಂಟ್ರೋಲ್ 0 ಅಲ್ಲಿ ಇಟ್ಕೊಂತೀನಿ ಯಾಕೆಂದ್ರೆ ಫುಲ್ ನನಗೆ ಕಾಣಬೇಕು ಅಡ್ಜಸ್ಟ್ ಮಾಡ್ಲಿಕ್ಕೆ ಓಕೆ ಇದು ಮಾಸ್ಟರ್ ಪೇಜ್ ಈಗ ನೋಡಿ ಪೇಜ್ ನಂಬರ್ 1 ಅಲ್ಲಿ ಕೂಡ ನಮಗೆ ಬಂದಿದೆ ವಾಟರ್ ಮಾರ್ಕ್ ಬಂದಿದೆ ಪೇಜ್ ನಂಬರ್ 2 ಅಲ್ಲಿ ಬಂದಿದೆ 3 ಅಲ್ಲಿ ಬಂದಿದೆ 4 ಅಲ್ಲಿ ಬಂದಿದೆ ಸೋ 5 ಅಲ್ಲಿ ಇದೆ ಓಕೆ 6 ಅಲ್ಲಿ ಇದೆ ಸೋ ಎಲ್ಲಾ ಪೇजेस ಅಲ್ಲೂ ಕೂಡ ನಮಗೆ ವಾಟರ್ ಮಾರ್ಕ್ ಅನ್ನೋದು ಬಂದಿದೆ ಸೋ ಈಗ ವ್ಯೂ ಮೆನುಗೆ ಹೋಗ್ಬಿಟ್ಟು ನೋಡಿ ಯಾ ಡಿಸ್ಪ್ಲೇ ಮಾಸ್ಟರ್ ಐಟಮ್ಸ್ ಅನ್ನೋದು ಎಲ್ಲಾ ಒಂದು ಪೇजेस ಗೂ ಕೂಡ ಇದು ಸೆಲೆಕ್ಟ್ ಆಗಿದೆ ಸೋ ಈಗ ವಾಟರ್ ಮಾರ್ಕ್ ಅಥವಾ ಪೇಜ್ ನಂಬರ್ ಅನ್ನೋದು ಯಾವುದಾದರೂ ಒಂದು ಪೇಜ್ ಗೆ ನಿಮಗೆ ಡಿಸ್ಪ್ಲೇ ಆಗೋದು ಬೇಡ ಅಂತ ಹೇಳಿದ್ರೆ ಆ ಪೇಜ್ ಗೆ ನೀವು ಹೋಗ್ಬಿಟ್ಟು ಈ ಡಿಸ್ಪ್ಲೇ ಮಾಸ್ಟರ್ ಐಟಮ್ಸ್ ನ ಡಿಸೆಲೆಕ್ಟ್ ಮಾಡಿ ಅಂದ್ರೆ ಇದನ್ನ ಇನ್ನೊಂದ್ಸಲ ಕ್ಲಿಕ್ ಮಾಡಿ ಅದೆ ಡಿಸೆಲೆಕ್ಟ್ ಆಗುತ್ತೆ ಸೆಲೆಕ್ಷನ್ ಹೋಗುತ್ತೆ ಓಕೆ ಈಗ ನೋಡಿ ಈ ಪೇಜ್ ಅಲ್ಲಿ ನಿಮಗೆ ವಾಟರ್ ಮಾರ್ಕ್ ಇಲ್ಲ ಪೇಜ್ ನಂಬರ್ ಇಲ್ಲ ಬಟ್ ಪೇಜ್ ನಂಬರ್ 5 ಅಲ್ಲಿ ನೋಡಿ ವಾಟರ್ ಮಾರ್ಕ್ ಇದೆ पेज नंबर सो मत पेज नंबर 4 अल्ली नोडी वाटर मार्क मत पेज नंबर सो ही मत पेज नंबर 3 गे बर्तीनि सो इदरल्लू कूड नमगे वाटर मार्क मत पेज नंबर सो ही नानु व्यू मेनू गे होगि डिस्प्ले मास्टर ऐटम्स मत सेलेक्शन तेगेद बिड्तीनि नोडी ईग ई पेजल्लू कूड इल्ल ओके अर्थ आय्तल्ल व्यू मेनू अल्लिरुवंत डिस्प्ले मास्टर ऐटम्स आप्शन ऐनक्के यूस मार्तीवि अंत
मास्टर पेजली ना टेक्स्ट पेज नंबर्स वाटरमार्क हेडर एंड फुटर ऐन को अब आटोमेटिक पेजस्गू कूड़ा अप्ले आगते निम्हे याद वो पेजस् अरे नंबर आफ् पेजस् बेड अंत आ पेजन नहीं सेलेक्टी व्यू मेनो होगी डिस्प्ले मास्टर ईटम्स सेलेक्शन तेदबिट्रे आटोमेटिक मास्टर ईटम्स अव पेजली डिस्प्ले मास्टर ईटम्स तेदबिटी अरे सेलेक्शन डिसलेक्टी आ वो पेजली ಅದು ಡಿಸ್ಪ್ಲೇ ಆಗಲ್ಲ ಅರ್ಥ ಆಯ್ತಾ ಸೋ ನೆಕ್ಸ್ಟ್ ಡಿಸ್ಪ್ಲೇ ನಾನ್ ಪ್ರಿಂಟಿಂಗ್ ಐಟಮ್ಸ್ ಅಂತ ಇದೆ ಓಕೆ ಸೋ ಇದು ನಾನ್ ಪ್ರಿಂಟಿಂಗ್ ಐಟಮ್ಸ್ ಅಂದ್ರೆ ಏನು ನಾನು ಮೊನ್ನೆನೇ ಹೇಳಿದೆ ನಿಮಗೆ ನಾನ್ ಪ್ರಿಂಟಿಂಗ್ ಐಟಮ್ಸ್ ಅಂದ್ರೆ ಏನು ಅಂತ ಏನು ಹೇಳಿ ನಾನ್ ಪ್ರಿಂಟಿಂಗ್ ಐಟಮ್ಸ್ ಅಂದ್ರೆ ಆ ಇದು ಬೇಡ ಓಕೆ ಪೇಜ್ ನಂಬರ್ 4 ಏ ತಗೊಳ್ತೀನಿ ಸೋ ಪೇಜ್ ನಂಬರ್ 4 ಅಲ್ಲಿ ಸೋ ನನಗೆ ಸಮ್ ಟೆಕ್ಸ್ಟ್ ಇದೆ ಸೋ ಇದರಲ್ಲಿ ಕಂಪ್ಯೂಟರ್ ಫಂಡಮೆಂಟಲ್ಸ್ ಅನ್ನೋದು ನನಗೆ ಇವಾಗ प्रिंट आगबार्दु बट इल्ली कानिसबेकु सो आवाग नावेन माड्तीवी एलिमेंट मेनुदल्ली होगबिट्टु नॉन प्रिंटिंग अंत ऑप्शन इदे लास्ट अल्ली इदु ऑलरेडी नानु एलिमेंट मेनु वीडियो माड्बेकाद्रे हेळिदिनि निमगे सो नॉन प्रिंटिंग मेले क्लिक माडि नोडि इदु डिस्प्ले आग्ता इदे बट नीवु प्रिंट कोट्रे इदु कानोदिल्ल ओके याके इदु डिस्प्ले आग्ता इदे अंत हेळिद्रे व्यू मेनुवल्ली नावु डिस्प्ले नॉन प्रिंटिंग ऐटम्स अन्नोदन्न नाविल्ली सेलेक्ट माडिदीवि ओके डिस्प्ले ಮಾಡಬೇಕು ಅಂತ ನಾವು ಇದನ್ನ ಸೆಲೆಕ್ಟ್ ಮಾಡಿದೀವಿ ಹಾಗಾಗಿ ಡಿಸ್ಪ್ಲೇ ಆಗ್ತಾ ಇದೆ ಸೋ ಈ ಡಿಸ್ಪ್ಲೇ ನಾನ್ ಪ್ರಿಂಟಿಂಗ್ ಐಟಮ್ಸ್ ಗೆ ಶಾರ್ಟ್ ಕಟ್ ಕೀ ಏನಪ್ಪಾ ಅಂದ್ರೆ ಕಂಟ್ರೋಲ್ ಆಲ್ಟ್ ಎನ್ ಆದ್ರೂ ನಿಮ್ಮ ಕೀಬೋರ್ಡ್ ಇಂದ ಪ್ರೆಸ್ ಮಾಡಿ ಅಥವಾ ಡಿಸ್ಪ್ಲೇ ನಾನ್ ಪ್ರಿಂಟಿಂಗ್ ಐಟಮ್ಸ್ ನ ವ್ಯೂ ಮೆನು ಅಲ್ಲಿ ನೀವು ಸೆಲೆಕ್ಟ್ ಮಾಡಿದ್ರೆ ನಾನ್ ಪ್ರಿಂಟ್ ಅಂದ್ರೆ ಪ್ರಿಂಟ್ ಗೆ ಬರದೇ ಇರುವಂತ ಐಟಮ್ಸ್ ಕೂಡ ನಮಗೆ ಸ್ಕ್ರೀನ್ ಮೇಲೆ ಡಿಸ್ಪ್ಲೇ ಆಗುತ್ತೆ ಇಲ್ಲ ನಮಗೆ ನಾನ್ ಪ್ರಿಂಟಿಂಗ್ ಐಟಮ್ಸ್ ಡಿಸ್ಪ್ಲೇ ಆಗೋದು ಬೇಡ ಅಂತ ಹೇಳಿದ್ರೆ ಇದನ್ನ ಸೆಲೆಕ್ಷನ್ ತೆಗೆದುಬಿಡಿ ಅಂದ್ರೆ ಡಿಸೆಲೆಕ್ಟ್ ಮಾಡಿ ಇದನ್ನ ನೋಡಿ ಇವಾಗ ಹೋಯ್ತು मत व्यू मेनुगे होगी डिस्प्ले नॉन प्रिंटिंग आइटम्स मेले क्लिक माड़ी कंप्यूटर फंडामेंटल्स बंतु ओके बट इल्ली डिस्प्ले आगिद्रू कूड़ा नीवु वंसला नॉन प्रिंटिंग अंत कोट्बिट्रे नीवु प्रिंटिंग अल्ली निम्गिदु बरोदिल्ल ओके सो इदु एरडु नोडिद्वल्ल डिस्प्ले मास्टर आइटम्स मत्ते डिस्प्ले नॉन प्रिंटिंग आइटम्स मत्ते जूम इन सो जूम इन अंद्रे गोत्तल्ल मैग्निफाई माडोदिक्के अंद्रे स्क्रीन अन्न दोड्डद माडोदिक्के नावु जूम इन ऑप्शन ना यूज माड्तीवी नोडि स्क्रीन दोड्डदाग्ता इदे सो अदे ऑप्शन नमगे टूल बार अल्लू कूड़ा इदे नोडी प्लस मेले क्लिक माड़े जूम आगुत्ते ओके व्यू मेनू अल्ली जूम इन मत्ते जूम आउट माड़बेकु अंद्रे चिक्कद माड़बेकु अंद्रे स्क्रीन अन्ना सो इल्ली जूम आउट मेले क्लिक माड़ी ओके इदु जूम इन जूम आउट ऑप्शन्स एक्चुअल साइज अंद्रे अंद्रे एक्चुअल आगि पेज याव साइज अल्ली इरुत्तो अदु करेक्ट आगि नमगे डिस्प्ले आगुत्ते अंद्रे 100% 100% ನಮಗೆ ಡಿಸ್ಪ್ಲೇ ಆಗುತ್ತೆ ಸೋ ನೋಡಿ ಇವಾಗ ನಾನು ಜೂಮ್ ಇನ್ ಮಾಡ್ತೀನಿ ಇವಾಗ ಸ್ವಲ್ಪ ದೊಡ್ಡದಾಗಿದೆಯಲ್ವಾ ಮತ್ತೆ ವ್ಯೂ ಮೆನುಗೆ ಹೋಗ್ಬಿಟ್ಟು ಆಕ್ಚುಯಲ್ ಸೈಜ್ ಮೇಲೆ ಕ್ಲಿಕ್ ಮಾಡ್ತೀನಿ ಓಕೆ ಸೋ ಇದು ಆಕ್ಚುಯಲ್ ಸೈಜ್ ಕಂಟ್ರೋಲ್ 1 ಇದಕ್ಕೆ ಶಾರ್ಟ್ಕಟ್ ಕೀ ಆಕ್ಚುಯಲ್ ಸೈಜ್ ಗೆ ಶಾರ್ಟ್ಕಟ್ ಕೀ ಕಂಟ್ರೋಲ್ 1 ಮತ್ತೆ ನಿಮಗೆ ಜೂಮ್ ಇನ್ ಮಾಡಬೇಕಂದ್ರೆ ನೋಡಿ ಕಂಟ್ರೋಲ್ ಪ್ಲಸ್ ಕ್ಲಿಕ್ ಮಾಡಿದ್ರೆ ನಿಮಗೆ ಜೂಮ್ ಇನ್ ಆಗುತ್ತೆ ಕಂಟ್ರೋಲ್ ಮೈನಸ್ ಕ್ಲಿಕ್ ಮಾಡಿದ್ರೆ ಜೂಮ್ ಔಟ್ ಆಗುತ್ತೆ ಇದು ಶಾರ್ಟ್ಕಟ್ ಕೀಸ್ ಜೂಮ್ ಇನ್ ಗೆ ಮತ್ತೆ ಜೂಮ್ ಔಟ್ ಗೆ ಜೂಮ್ ಇನ್ ಗೆ ಕಂಟ್ರೋಲ್ ಪ್ಲಸ್ ಜೂಮ್ ಔಟ್ ಗೆ ಕಂಟ್ರೋಲ್ ಮೈನಸ್ ಓಕೆ ಆಕ್ಚುಯಲ್ ಸೈಜ್ ಗೆ ಕಂಟ್ರೋಲ್ 1 ನೆಕ್ಸ್ಟ್ ವ್ಯೂ ಮೆನು ಅಲ್ಲಿ ಏನು ಆಪ್ಷನ್ ಇದೆ ಫಿಟ್ ಇನ್ ವಿಂಡೋ ಅಂತ ಹೇಳಿದ್ರೆ ವಿಂಡೋ ಗೆ ಕರೆಕ್ಟ್ ಆಗಿ ಫಿಟ್ ಆಗಬೇಕು ಅಂದ್ರೆ ಫುಲ್ ಪೇಜ್ ನಮಗೆ ಒಂದು ವಿಂಡೋ ಅಲ್ಲಿ ಕಾಣಬೇಕು सो फिटीन विंडो क्ली नोट फुल पेज नमेंगे वो विंडो अल का सो फिटीन विंडो व्यून ना यहा यूज अंतर फुल ना पेजने डिसन मेले अरेंजमेंट मातीवल पिक्चर्स आगबू टेक्स्ट आगबूद करेक्टी अरेंजमेंट्स ना फिटीन विंडो व्यूअल इटको अरेंजमेंट्स पेज मेकर ओके मत नहीं नार्मल के हमें कंट्रोल 1 अरे आक्चुअल सैज 100% डिस्प्ले आगते निम्हे फिट इन विंडो के शार्टकट की कंट्रोल जीरो प्रेस माड़ी फिट इन विंडो आगुत्ते कंट्रोल 1 प्रेस माड़ी एक्चुअल साइज बरुत्ते ओके नेक्स्ट ऑप्शन एंटायर पेस्ट बोर्ड इदक्के शार्टकट की कंट्रोल शिफ्ट 0 एंटायर पेस्ट बोर्ड अंद्रे निम्गे फस्ट स्टार्टिंग क्लास अल्ली हेळिर्तीनि नानु पेज मेकर इंट्रोडक्षन कोडबेकाद्रे ई पेज सुत्तलु एन प्लेस इदेयल्वा इल्ली होरगडे अदन्न नावु पेस्ट बोर्ड अंत हेळ्तीवि अंत ಈ ಎಂಟೈರ್ ಪೇಸ್ಟ್ ಬೋರ್ಡ್ ಅನ್ನು ನಾವು ನೋಡಬೇಕು ಅಂತ ಹೇಳಿದ್ರೆ ಸೋ ವ್ಯೂ ಮೆನುಗೆ ಹೋಗ್ಬಿಟ್ಟು ಎಂಟೈರ್ ಪೇಸ್ಟ್ ಬೋರ್ಡ್ ಮೇಲೆ ಕ್ಲಿಕ್ ಮಾಡಿ ನೋಡಿ ನಮ್ಮ ಪೇಜ್ ಇರೋದು ಇಷ್ಟೇನೆ ಬಟ್ ಪೇಸ್ಟ್ ಬೋರ್ಡ್ ನೋಡಿ ಎಷ್ಟು ದೊಡ್ಡದಾಗಿದೆ ಅಂತ ಓಕೆ
ಅಂದ್ರೆ ಈ ಪೇಸ್ಟ್ ಬೋರ್ಡ್ ಏನಕ್ಕೆ ಇಷ್ಟು ದೊಡ್ಡದು ಕೊಟ್ಟಿದ್ದಾರೆ ಅಂತ ಹೇಳಿದ್ರೆ ನಾವು ಏನೇ ಡಿಸೈನ್ಸ್ ಮಾಡಬೇಕಂದ್ರೂ ಏನು ಮಾಡಬೇಕಂದ್ರೂ ಎಲ್ಲಾ ಕೂಡ ಈ ಪೇಸ್ಟ್ ಬೋರ್ಡ್ ಅಂದ್ರೆ ಇಲ್ಲಿ ಇರುವಂತ ಒಂದು ಪ್ಲೇಸ್ ಅನ್ನು ಯೂಸ್ ಮಾಡಿ ಡಿಸೈನ್ ಮಾಡಿ ಈ ಫೈನಲ್ ಥಿಂಗ್ ಫೈನಲ್ ಆಬ್ಜೆಕ್ಟ್ ಏನು ಇರುತ್ತೆ ಅದನ್ನ ತಗೊಂಡು ಬಂದು ಪೇಜ್ ಅಲ್ಲಿ ನಾವು ನೀಟಾಗಿ ಅರೇಂಜ್ ಮಾಡ್ಕೋಬಹುದು ಓಕೆ ಇದು ಎಂಟೈರ್ ಪೇಸ್ಟ್ ಬೋರ್ಡ್ ಇದಕ್ಕೆ ಶಾರ್ಟ್ಕಟ್ ಕೀ ಕಂಟ್ರೋಲ್ ಶಿಫ್ಟ್ 0 सो कंट्रोल जीरो निम्हे 15 विंडो बरुत्ते कंट्रोल वन एक्चुअल साइज बरुत्ते कंट्रोल शिफ्ट जीरो कंट्रोल शिफ्ट जीरो एंटायर पेस्ट बोर्ड डिस्प्ले आगुत्ते ओके नेक्स्ट ऑप्शन एनिदे जूम टू अंदरे करेक्ट आगे इस्टे पर्सेंटेज साइज गे नावु इदन्ना डिस्प्ले माड़बेको अंत हेळिद्रे जूम टू ना यूज माड़तीवी नोडी जूम टू 25% साइज अंदरे 25% नमगे डिस्प्ले आगुत्ते ओके नेक्स्ट व्यू जूम टू 50% साइज इदक्के शार्टकट की कंट्रोल 5 कंट्रोल 5 अंत प्रेस माड्रु निमगे 50% डिस्प्ले आगुत्ते कंट्रोल अथवा जूम टू गे होगिबिट्टु 50% साइज अंद्रु कूड बरुत्ते निमगे नेक्स्ट 75% साइज डिस्प्ले आगबेकंद्रे कंट्रोल 7 इदु 75% नेक्स्ट कंट्रोल 1 डिस्प्ले माडि अदु 100% बरुत्ते अंद्रे दट इज ईक्वल टू आक्चुअल साइज ओके आक्चुअल साइज नेक्स्ट व्यू मैंने वाली जूम टू अली 200% डिस्प्ले हाकबेकंद्रे कंट्रोल टू कीबोर्ड इंद प्रेस माड़ी अथवा 200% साइज अन्नु इल्ली सेलेक्ट माड़ी इदु 200% साइज नेक्स्ट व्यू मेनू जूम टू अली 400% साइज ओके 400% साइज गे एनु बरुत्ते कंट्रोल 4 नोडी इदु इन्नू दोड्डदायितु ओके सो मत्ते नीवु कंट्रोल 1 प्रेस माड़िद्रे आक्चुअल साइज गे बंदुबिडुत्ते ओके इदेल्ला व्यूस डिफरेंट व्यूस अंद्रे बेरे बेरे साइज अल्ली नावु पेज अन्नु याव रीति व्यू माड़बहुदु अन्नोदु सो डिफरेंट टाइप्स आफ् व्यूस नमगे इदु जूम टू अल्ली सिगुत्ते ओके सो नेक्स्ट रूलर्स मत्ते गाइड्स अन्नु मुंदिन वीडियोदल्ली तोर्सिकोड्तीनि याकेंद्रे ई वीडियो लांग आगिबिडुत्ते सो हागागि मुंदिन वीडियोदल्ली तोर्सिकोड्तीनि इवत्तिन वीडियो इष्ट आद्रे मरीदिरा लाइक माडि कमेंट माडि हागे निम्म फ्रेंड्सगू कूड ई वीडियोन शेर माडि नीविन्नू होसबरादरे नन्न चानेल्न इन्नू सब्स्क्राइब माड्कोंडिल्ल अंद्रे ईगले चानेल्न सब्स्क्राइब माड्कोंडु पक्कदल्ले इरुवंत बेल ऐकान प्रेस माडि आल अन्नो आप्शन सेलेक्ट माड्रे सो नानु हाकुवंत प्रतियोंदु वीडियोदु नोटिफिकेशन निमगे सिगुत्ते मरीदिरा वीडियोन निम्म फ्रेंड्सगे शेर माडि Thank you.